नमस्कार मित्रांनो, मराठी रोजगार या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे। आजची बातमी ही ज्येष्ठ नागरिकांसाठी खूप महत्त्वाची आहे, कारण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज नागरिकांसाठी खूप मोठी घोषणा केली आहे। त्यात आता यापुढे मित्रांनो 75 वर्षावरील नागरिकांना एस टी महामंडळाच्या बसचा मोफत प्रवास मिळणार आहे। याबद्दल आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर अशाच विविध बातम्या, योजना, संबंधित माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका। चला तर मग मित्रांनो आपल्या टॉपिककडे वळूया। तर पहा मित्रांनो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज नागरिकांसाठी खूप मोठी घोषणा केलेली आहे। त्यात आता यापुढे 75 वर्षावरील नागरिकांना एस टी महामंडळाचा प्रवास हा मोफत असणार आहे। नागरिकांसाठी ही खूप मोठी बातमी आहे। या अगोदर या नागरिकांना प्रवासात 50% सवलत होती, परंतु आता यापुढे जे नागरिक पहा मित्रांनो, स्त्री अथवा पुरुष असो, 15 ऑगस्ट 2022च्या नंतर 75 वर्ष किंवा त्यावरील असतील, त्यांचे वय 75 वर्ष किंवा त्यावरील असेल, त्यांना आता एस टी बसचा प्रवास हा मोफत असणार आहे। या घोषणेमुळे नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण झाले आहे। याबद्दल विशेष व्यवस्थित माहिती हवी असल्यास आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तेथून तुम्ही वाचू शकता, किंवा आमच्या www.marathirozgar.com या वेबसाईटला संपर्क साधून तेथे माहिती वाचू शकता। अशाच व्हिडिओसाठी